नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे एलबीएस ऑनलाइन क्लास मध्ये स्वागत आहे। विद्यार्थी मित्रांनो, आपण सध्या आपल्या बीडीएस विषयातील जे प्रकरण तिसरा आहे रोमन संख्या या पाठातील जे स्वाध्याय आहे रोमन संख्येवर आधारित तर तो आपण अभ्यासत आहोत। मागील व्हिडिओ मध्ये आपण 1 ते 10 पर्यंतची उदाहरणे सोडून घेतली होती, तर आजच्या व्हिडिओ मध्ये आपण राहिलेली उदाहरणे अभ्यासणार आहोत। तर तुम्ही सर्वांनी बोर्डकडे लक्ष द्यायचं आहे। या ठिकाणी उदाहरण क्रमांक 11 आहे, डबल एक्स आय एक्स ही संख्या अंकात लिहा। कोणती? डबल एक्स आय एक्स। तर डबल एक्स म्हणजे 20 आणि आय एक्स म्हणजे किती? 9। म्हणजे अंकात कोणती संख्या येणार आपली? 29। आणि आपलं उत्तर येणार पर्याय क्रमांक 3। आलं लक्षात? त्यानंतर 12वा जे उदाहरण आहे ते आहे 400 अधिक 600 बरोबर किती हे रोमन अंकात लिहा। बघा, 400 अधिक 600 आता बरोबर किती येणार? तर बघा, 0 आणि 6 किती होतात? 10। म्हणजे आपलं उत्तर येणार 1000। मग 1000 ही जी संख्या आहे ती आपण रोमन अंकात लिहिण्यासाठी यम हे अक्षर वापरतो, त्यामुळे आपलं उत्तर येणार पर्याय क्रमांक 4। त्यानंतरचं उदाहरण बघूया, डबल एक्स वजा आय एक्स बरोबर किती? बघा, डबल एक्स वजा आय एक्स बरोबर किती? तर डबल एक्स म्हणजे कोणती संख्या? 20 आणि आय एक्स म्हणजे 9। तर मग 20 मधून आपण 9 काढल्याच्या नंतर आपलं उत्तर किती येणार? तर 11 येणार। तसं या ठिकाणी शून्यातून 9 जात नाही म्हणून मी एक इकडे घेतला, इथं एकच राहिला। 10 मधून 9 गेले 1 1। बघा, या ठिकाणी 1 ला 1 दशाला तसा 11 उत्तर आलं। मग 11 हा जो अंक आहे किंवा संख्या आहे, 11 ही संख्या आपण रोमन अंकात कशी लिहितो? 10 एक्स प्लस 1 चा आय म्हणजे उत्तर येणार आपलं पर्याय क्रमांक 2 xi। आता लक्षात, त्यानंतर 44 वजा 21। बघा, 44 वजा 21 बरोबर किती हे रोमन अंकात उत्तर काढायचंय। 4 मधून 1 गेला 3, 4 मधून 2 गेले 2, तर 23 हे उत्तर आलेलं आहे। मग 23 ही संख्या आपण रोमन अंकात कशी लिहितो? डबल एक्स ट्रिपल आय। बघा, डबल एक्स ट्रिपल आय पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर येणार। त्यानंतर आहे 24 भागिले 6 अधिक 3 बरोबर किती। आता सर्वप्रथम आपण काय करायचं, या ठिकाणी दोन क्रिया दिलेल्या आहे, एक म्हणजे भागाकार आणि एक म्हणजे बेरीज। अशा दोन क्रिया आपल्या या उदाहरणात आलेल्या आहे आणि आपल्याला उत्तर रोमन अंकात लिहायचं आहे। सर्वप्रथम आपण पहिली जी क्रिया दिलेली आहे ती करून ठेवूयात। बघा, भागाकार करायचा आहे 24 भागिले किती आहे तर 6। बघा, 24 भागिले 6 आहे। तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी भागाकार करून घ्यायचा आहे। 6 पर्यायामध्ये 24 येतात, 6 6 12 24 बघा,
या ठिकाणी किती दिलेले आहे 30 आणि ही संख्या किती आहे तर ही संख्या आहे आपली 10 अधिक 7 17 आहे किती आहे 17 आहे बघा तर या ठिकाणी 7 जात नाही शून्य मधून आपल्याला इकडून हातचा घ्याव लागलेला आहे की नाही 10 मधून 7 गेले 3 इकडे 2 च उरले 2 मधून 1 गेला 1 तर अशा पद्धतीने आपलं उत्तर आलेला आहे 13 तर मग 13 ही संख्या आपण रोमन अंकात कशी लिहितो तर 10 चे x आणि 3 चे 3i म्हणजे x 3i असं आपलं उत्तर येणार आहे ठिकाणी पर्याय क्रमांक 4 त्यानंतर बघा 110 ही संख्या रोमन अंकात कशी लिहाल आता 100 साठी कोणता अक्षर वापरतो आपण 100 साठी c आणि 10 साठी 100 अधिक 10 110 होते ना 10 साठी x म्हणजे 110 ही संख्या आपण लिहिणार cx आलं लक्षात तर अशा पद्धतीने रोमन संख्येवर आधारित जो स्वाध्याय आहे तो आपल्याला अशा पद्धतीने सोडवायचा आहे तर राहिलेली जी उदाहरणे आहेत तर ती तुम्ही व्यवस्थित काय करायची आहेत अभ्यासायची आहेत गृहपाठामध्ये धन्यवाद।